Okay, now today's lecture we are going to discuss the cube root of a complex number and some related problem according to the previous theory. Okay, तर क्यूब रूट ऑफ युनिटी ह्याच्यावरती जवळपास एक प्रॉब्लेम प्रत्येक वेळेस एक्झामला विचारला जातो. ते अतिशय महत्त्वाचं आहे, त्याची थिअरी समजणं थोडंसं महत्त्वाचं आहे. बघा, क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणजे काय असतं तर सर्वांना माहीत आहे. बेसिकली आपण रियल नंबरचं क्यूब रूट बऱ्याच वेळा काढलेलं आहे आतापर्यंत. मी तुम्हाला सांगितलं की फाइंड द क्यूब रूट ऑफ 64, तर तुम्ही लगेच बोलता की क्यूब रूट ऑफ 64 असं आपण लिहितो. क्यूब रूट ऑफ 64 इज इक्वल टू 4 असं आपण लिहितो. बट व्हॉट इज द क्यूब रूट ऑफ युनिटी? युनिटी म्हणजे काय असतं? 1 असतं आणि 1चं क्यूब रूट मला इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. तर बघा, तर आपण काय करूया, वी नो दॅट द क्यूब रूट ऑफ युनिटी, मग आपण असं म्हणूया की 1 रेज टू द पॉवर 1/3, क्यूब रूट ऑफ 1 रेज टू 1/3 ह्याला आपण सपोज एक्स म्हणूया. सपोज आय कॉलिंग ॲज 1 रेज टू 1/3 ला आपण एक्स कन्सिडर केलं. आपण एक्स कन्सिडर केलं म्हटल्यानंतर म्हणजे आपण असं काय केलं, 1चं 1/3 रूट काय आहे, एक्स असं म्हटलं. सो टेकिंग द क्यूब ऑन बोथ साईड, so what will happen, that is equal to x cube is equal to 1 आलं. I can transfer left hand side to the right hand side to the left hand side. ओके, आता काय करायचं, मी क्यूब रूट ऑफ युनिटी काढायचं आहे मला. तर अकॉर्डिंग टू द फंडामेंटल थेरम ऑफ अल्जेब्रा काय सांगतो, ह्या क्वांटिटीला किती रूट्स असतील? देअर आर 3 रूट्स असतील. का रे? कारण की ह्याच्यावरती पॉवर किती आहे? 3 आहे. म्हणून ह्याला किती रूट्स असतील? देअर आर 3 रूट्स ऑफ द गिवन पॉलिनॉमियल इक्वेशन. आता 3 रूट्स असतील, त्याच्यामध्ये आपण काय करूया, हे फॅक्टरायझेशन करू. एक्स क्यूब मायनस 1 इज इक्वल टू 0. देअरफॉर अकॉर्डिंग टू द ए क्यूब मायनस बी क्यूब फॉर्म्युला काय होणार, एक्स मायनस 1 एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 इक्वल टू 0. काय म्हणायचं, एक्स मायनस 1 एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 इक्वल टू 0. देअरफॉर आयदर एक्स इज इक्वल टू 1 आलं और एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 इज इक्वल टू 0 आलं. मग x इज इक्वल टू 1 हे कोणतं रूट झालं? दिस इज बिलॉंग इन आर, सो दिस इज अन रियल रूट. बट एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 ह्याचं जर फॅक्टरायझेशन केलं तर त्याचं रियल रूट आपल्याला मिळत नाही. बिकॉज डेल्टा दॅट इज बी स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0. मग काय करायचं, यू कॅन राईट एक्स इज इक्वल टू -1 प्लस रूट 3i डिवायडेड बाय 2. ही त्याचे 2 फॅक्टर पडतील अकॉर्डिंग टू द डिस्क्रिमिनंट रूल. मग आता ह्याचे 3 फॅक्टर झाले, म्हणजे याचा अर्थ एक रूट काय झालं बाळांनो, रियल झालं. आणि ही दुसरी 2 रूट काय झाली, ही कॉम्प्लेक्स नंबर आले. म्हणजे आपण बिलॉंग्स टू सी लिहिलं. सी फॉर कॉम्प्लेक्स नंबरसाठी बिलॉंग्स टू काय लिहिलं, सी लिहिलं. म्हणजे एक रूट रियल आहे आणि 2 रूट काय आहेत, कॉम्प्लेक्स आहेत. मग आता पुढं जाऊन नोटीस दॅट इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट नोट. बघा, आय से दॅट ओमेगा ॲज अ एक्स, म्हणजे ओमेगा इज अ क्यूब रूट ऑफ युनिटी. एक स्पेशल लेटर वापरलं मी, एक्सच्या ठिकाणी ओमेगा पुट केला तर ओमेगा इक्वल टू काय आलं, क्यूब इक्वल टू 1 आलं. आणि त्याच्यानंतर हे जर फॅक्टरायझेशन केलं तर ओमेगा क्यूब -1. देअरफॉर ओमेगा क्यूब -1 केल्यानंतर काय लिहिलं मी, देअरफॉर ओमेगा -1 ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा प्लस 1 इक्वल टू 0. हे केल्यानंतर लक्षात ठेवा, दॅट इज द व्हॅल्यू ऑफ द ओमेगा इज इक्वल टू 1 और ओमेगा प्लस 1 प्लस ओमेगा प्लस 1 इक्वल टू 0. नोटीस दॅट हे आलं क्यूब रूट ऑफ युनिटी. आपण फक्त नोटीस केलेलं आहे, लेटर लिहिलेलं आहे, ओमेगा इज अ क्यूब रूट ऑफ युनिटी. मग ॲक्च्युअली व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ओमेगा, ह्याच्यातनं जर व्हॅल्यू इन्व्हेस्टिगेशन केलं मी तर ओमेगाची व्हॅल्यू काय येते, ओमेगा इज इक्वल टू मायनस प्लस रूट 3i डिवाइड बाय 2. म्हणजे ओमेगा क्यूब रूट ऑफ युनिटी तुम्हाला म्हटलं की तुम्ही काय म्हणायचं, ओमेगा क्यूब इक्वल टू किती असतो, 1 असतो. ओमेगा क्यूब इक्वल टू 1 असतो आणि ओमेगाची व्हॅल्यू एवढी असते. मग आता आपण थोडं स्पेशल नोटेशनमध्ये जाऊया. हे सगळं डिस्कशन करताना क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणजे कोण, काय काय येतं बघा. मग देअरफॉर क्यूब रूट ऑफ युनिटी होत असताना 2 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे की क्यूब रूट ऑफ युनिटी ज्या वेळेस म्हटलं जातं की इफ ओमेगा इज अ क्यूब रूट ऑफ युनिटी, त्यावेळेस त्याचे रूट्स किती असतात,
असतात तर पहिलं रूट्स 1 असतं लक्षात ठेवा. दुसरं रूट ओमेगा असतं दॅट इज -1 प्लस √3i डिवाइड बाय 2 आणि परत सेकंड थर्ड रूट असतो ओमेगा स्क्वेअर दॅट इज -1 √3i डिवायडेड बाय 2. हे 3 रूट त्याचे असतात कोणाचे? क्यूब रूट ऑफ युनिटीचे. लक्षात ठेवा कोणाचे 3 रूट्स असतात? क्यूब रूट ऑफ युनिटीचे. हे 3 रूट्स त्यांना कधीही विसरायचं नाही. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस प्रॉब्लेम विचारला जातो की ओमेगा इज अ क्यूब रूट ऑफ युनिटी, देन तुम्ही ह्या 3 गोष्टी फार महत्त्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोणत्या? की त्याचे 3 रूट्स कोणत्या? 1 ओमेगा आणि ओमेगा स्क्वेअर असेल. पुढे जाऊन एक ही पर्सनल रिमार्क झाला. पुढे जाऊन लक्षात ठेवा आय राईट हिअर ओमेगा क्यूब इक्वल टू 1. ओके, किंवा जस्ट आय राईट ओमेगा 1. सेकंड, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट की ह्याचं काही स्पेशल नोटिफिकेशन आहेत. बघा, ह्याचं नाव 1 ठेवायचं, ह्याचं नाव अल्फा ठेवायचं आणि ह्याचं नाव अल्फा स्क्वेअर. 1 अल्फा अँड अल्फा स्क्वेअर इज ऑल्सो क्यूब रूट ऑफ युनिटीज. मग हे अल्फा म्हणजे कोण असणार? ओमेगा आणि अल्फा स्क्वेअर काय असणार? ओमेगा स्क्वेअर असणार. आणखी बीटामध्ये जरी विचारलं तरी पण लक्षात आलं पाहिजे. आता लक्षात ठेवा अल्फा स्क्वेअर ह्याचा जर स्क्वेअर केला तर हे मिळतं आणि ह्याचा स्क्वेअर केला तर हे मिळतं. नोटिफिकेशनमध्ये आपण काही फसायचं नाहीये, फक्त हे लक्षात ठेवलं तरी चालतंय. 1 ओमेगा आणि ओमेगा स्क्वेअर हे काय असतात? क्यूब रूट ऑफ युनिटी असतात. आपण काय करूया आता? प्रॉब्लेमला सुरुवात करूया. थोडे थोडे प्रॉब्लेम आपण सोडवायला सुरुवात करू. क्यूब रूट ऑफ युनिटीचे पण असतील आणि बाकीचे सगळेच प्रॉब्लेम्स 1 बाय 1 सोडवायला सुरुवात करूया. बघा, आता आपण प्रॉब्लेम सिरीजचं लेक्चर स्टार्ट करणार आहोत आणि नेक्स्ट लेक्चरला आपण सगळे आतापर्यंत आलेले जेईचे प्रॉब्लेम सोडवून देणार आहोत. सगळे आतापर्यंत विचारलेले जेईचे प्रॉब्लेम. बघा, प्रॉब्लेम असा आहे सॉरी बघा, द मॉड्युलस ऑफ problem is very simple. The modulus of 1 plus I divided by 1 minus I. आता आपल्याला यांनी काय सांगितलंय? We want to determine the modulus of 1 plus I divided by 1 minus I. But how to find the modulus of the complex number? First of all, this complex number converted into the a plus bi term. हा कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला त्या फॅशनमध्ये रिप्रेझेंट करता आला पाहिजे. मग काय करणार मी? फर्स्ट ऑफ ऑल इट्स कॉलिंग ॲज झेड. लेट झेड इज इक्वल टू 1 प्लस आय डिवाइड बाय 1 मायनस आय. तुम्हाला सर्वांना माहीत आहे डिनोमिनेटरला जर आय आला असेल तर आपण काय करतो? इफ द डिनोमिनेटर कंटेन आय दॅट इज मीन बाय यू कॅन टेक द रॅशनलायझेशन. मग रॅशनलायझेशन करूया आपण. ऑन रॅशनलायझेशन बघा, जर त्याचं रॅशनलायझेशन केलं तर काय घडतं? ऑन रॅशनलायझेशन देअरफॉर झेड इज इक्वल टू 1 प्लस आय डिवाइड बाय 1 मायनस आय. सो यू कॅन मल्टिप्लाय बाय द 1 प्लस आय थ्रू आउट 1 plus I because you take the rationalization of denominator of here right here rationalization of denominator. Therefore what is the value of z? 1 plus I into 1 plus I, that is 1 plus I bracket square. And what is the product of the 1 minus I into 1 plus I? 1 minus I into 1 plus I चा product किती येतो? a square minus b square. a square minus b square मतलब I square. That is mean by आता ह्याचं स्क्वेअर करा 1 plus 2i प्लस आय स्क्वेअर होल डिवाइड बाय 1 चा स्क्वेअर 1. आय स्क्वेअर मायनस 1 असतो, मायनस मायनस प्लस झाला. सो देअरफॉर झेड इक्वल टू काय आलं? आय स्क्वेअर मायनस 1 मुळे हे प्लस 1 झालं. आता आय स्क्वेअर किती असतो? मायनस 1 ला प्लस 1 कॅन्सल झालं. दॅट इज मीन बाय झेड इज इक्वल टू 2i डिवाइड बाय 2 राहिलं फक्त. सो 2 गेट कॅन्सल टुगेदर. वाय 2 गेट कॅन्सल? बिकॉज 1 प्लस 1 2 इज डिनोमिनेटर. यू कॅन सेपरेट 2i डिवाइड बाय 2. हे कळलं ना? आय स्क्वेअरला मायनस 1 ला प्लस 1 कॅन्सल झालं. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ झेड? झेड इज इक्वल टू आय. नाव आय वॉन्ट टू फाइंड द मॉड्युलस ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. यू नो दॅट द डेफिनेशन ऑफ द मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर मॉड झेड इज इक्वल टू रूटमध्ये ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. बट व्हॉट इज अ ए? a is a 1, b is a 1. So I will write 1 square. इथं a is a 0 आहे. इथं a किती आहे? 0 because I write this 0 plus 1 आहे. Notice that a is a 0, b is a 1. If you compare the standard form of complex number, so you got modulus of 1 is equal to 1. मॉड झेडची व्हॅल्यू किती आली? 1 आली. हे तुमचं काय असणार? फायनल आन्सर असणार. लक्षात ठेवा मॉड झेडची व्हॅल्यू किती आली? 1 आली. हे कसं आलं? लक्षात आलं सर्वांचं? मी काय केलं ह्याच्यामध्ये? रॅशनलायझेशन ऑफ केलं. कोणाचं? डिनोमिनेटरचं रॅशनलायझेशन केलं. इट इज अन व्हेरी इम्पॉर्टंट फॉर यू. ओके, आफ्टर दॅट सेकंड एक्झाम्पल वी विल प्रोसीड नेक्स्ट. बघा,
त्यांनी सांगितलं की व्हॉट इज द रेसिप्रोकल ऑफ, बघा नेक्स्ट प्रॉब्लेम आहे क्वेश्चन नंबर 2, व्हॉट इज द रेसिप्रोकल, व्हॉट इज रेसिप्रोकल. आता कोणत्याही क्वांटिटीचा आपल्याला रेसिप्रोकल काढायचं असेल, सपोज 3 + √7i. आय वॉन्ट टू इन्व्हेस्टिगेट द रेसिप्रोकल ऑफ 3 + √7i. बट हाऊ टू इन्व्हेस्टिगेट द रेसिप्रोकल ऑफ 3 + √7i? इट्स व्हेरी सिम्पल. काय करायचं तर बघा, जस्ट इट इज कॉलिंग ॲज फर्स्ट ऑफ ऑल झेड. लेट्स कॉलिंग ॲज झेड इज इक्वल टू 3 + √7i. आता हे काय करायचं, रेसिप्रोकल काढायचं म्हणजे काय, तर ह्याचे एखाद्या सपोज ए असेल तर एचा रेसिप्रोकल काय असतं रे इन जनरल 1/a. तर 3 + √7i चा रेसिप्रोकल काढायचा म्हणजे काय करायचं, आय वॉन्ट टू फाइंड 1/z. देअरफॉर वी वॉन्ट 1/z. वॉन्ट रेसिप्रोकल ऑफ झेड दॅट इज मीन बाय 1/z फाइंड करायचं आहे मला. मग देअरफॉर 1/z कसा फाइंड करतो, देअरफॉर 1/z इज इक्वल टू 1 काय येणार 3 + √7i. मग आपल्याला काय करायचं असतं, जर डिनोमिनेटरला कॉम्प्लेक्स नंबर आला दॅट इज मीन बाय आय आला तर आपण रॅशनलायझेशन करतो. मग रॅशनलायझेशन कसं करायचं, 1/3 + √7i into 3 - √7i होल डिवायडेड बाय 3 - √7i. मग ह्याचं मल्टिप्लिकेशन कसं करणार, a + b a - b, 3चा स्क्वेअर किती येतो 9 येतो, मायनस b², b कोण आहे √7i, √7iचा स्क्वेअर करल्यानंतर √7चा स्क्वेअर किती असतो 7 आणि i² किती येणार आहे बाळांनो पुढं -1, दॅट इज मीन बाय इट इज प्लस. अंडरस्टँड यू. बघा हे डिनोमिनेटर मी a - b a + b च्या फॉर्म्युल्यानुसार एक्सपांड केलं. आता हे किती आलं 3 - √7i, दॅट इज युअर टॅलेंट. सो therefore 1/z is equal to काय आलं 3 - √7i होल डिवाइड बाय 9 + 7 दॅट इज 16. हे तुमचं काय असणार आहे, फायनल आन्सर असणार आहे. लक्षात ठेवा हे तुमचं फायनल. असे MCQ विचारले जाऊ शकतात, सोपेच MCQ आहेत, परंतु आपल्याला प्रोसेस समजली पाहिजे की आपण काय करतोय. लक्षात ठेवा इट इज कॉल्ड ॲज द रेसिप्रोकल ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. मग ह्याच्यात सेपरेट वगैरे आपण करू शकतो. ठीक आहे, हे सर्वांना समजलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम आपण घेऊया. अशा टाईपचे प्रॉब्लेम आपल्याला CETमध्ये विचारतात, त्याचबरोबर JEEमध्ये सुद्धा विचारू शकतात, कारण हे सगळं बेसिक फाउंडेशन आहे. इफ यू अंडरस्टूड ऑल कन्सेप्ट क्लिअरली देन यू इझिली कॅल्क्युलेशन और इझिली कॅल्क्युलेट द मॅथमॅटिकल प्रॉब्लेम्स इन द कॉम्प्लेक्स नंबर. ओके, नेक्स्ट आहे बघा, what is the polar form of the complex number. next question आहे what is the polar form, what is the polar form of a complex number. सपोज आपण एक एक्झाम्पल घेऊया, NCERT थ्रोतलं बुकमधलं एक्झाम्पल आहे. व्हॉट इज द पोलार फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर i⁻25 raised to the power 3. i⁻25 raised to the power 3 ह्याचा आपल्याला काय काढायचं बाळांनो, पोलार फॉर्म काढायचा. आता पोलार फॉर्म काढण्यासाठी आपल्याला कोणता फॉर्म्युला माहीत पाहिजे, तर पोलार फॉर्म काढण्यासाठी आपल्याला r आणि θ माहिती पाहिजे. यू नो दॅट ऑल ऑफ थिंग्स. आपण थेअरीमध्ये सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे. पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर काय असतो, मग r आणि θ आपल्याला माहीत पाहिजे. मग हा कोण आहे, कॉम्प्लेक्स नंबर आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल इट इज कॉलिंग ॲज झेड. लेट झेड इज इक्वल टू i⁻25 raised to 3 आहे, म्हणजे 25ने 3ला मल्टिप्लाय केल्यानंतर किती येतं 75 येतं. अंडरस्टँड यू. हे तर तुम्हाला माहीत आहे, हे लक्षात आलं. a⁻m⁻n चा फॉर्म्युला आपण काय केलेला आहे त्याच्यावरती वापरलेला आहे. ओके, तर पहिल्यांदा हा पोलार फॉर्म, ही जी कॉम्प्लेक्स नंबर आहे त्याला a + bi फॅशनमध्ये राईट केलं पाहिजे. मग काय करायचं बघा, वी नो दॅट द z is equal to i⁻75 can be write as a fashion of i⁻4. So I will write here i⁻4. 75ला जर 4ने डिवाइड केलं, 75 25 × 3 केलं इथं, जर 75ला 4ने डिवाइड केलं तर किती येतात 4 1 1 दॅट इज 3 आर रिमेनिंग. सो यू कॅन राईट, सपोज जर नाही समजलं तर इथं 75 लिहायचं, इथं 4 लिहायचं, इथं 4 × 1 1. सो यू गॉट रिमाइंडर इज द 3. अंडरस्टँड यू. रिमाइंडर 3 राहिला, सॉरी 1 5 घेतला, नंतर इथे किती झालं 4 8 32 दॅट इज 3. दिस इज अन क्वेश्चन, दिस इज अन रिमाइंडर. अंडरस्टँड यू. हे कसं घेतलं बघा, i⁻4 घेतला, नंतर ह्याच्यामध्ये कितीचं ह्याला डिव्हिजन बसलं तर 18चं बसलं, आणि मग हाऊ मच रिमाइंडर
रिमेन्स दॅट इज आय क्यूब. म्हणजे किती आलं I⁴ इंटू I⁻18 इंटू I⁻3. इफ यू नो द नॉलेज ऑफ द I⁻4 इज 1 देन यू कॅन इझिली डिटरमाइन इट. तुम्हाला माहीत आहे की I⁻4 हमेशा बाळांनो किती असतं 1 असतं. सो 1⁻18 1च येणार इंटू आय क्यूब. आय क्यूब म्हणजे काय असतं I इंटू I इंटू I. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ I²? I² इज अ -1. -1 म्हणजे किती आलं -i. म्हणजे झेड तुम्हाला काय मिळाला झेड इज अ -i मिळाला. झेड कोणता नंबर मिळाला बाळांनो -i मिळाला. आता मला सांगा झेड इज इक्वल टू -i मिळाला आणि आपल्याला जर पोलार फॉर्ममध्ये कॉम्प्लेक्स नंबर एक्सप्लेन करायचा असेल, आय वॉन्ट टू एक्सप्रेस द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इंटू द सिस्टम ऑफ पोलार, तर कसं एक्सप्रेस करायचं? इट इज अ व्हेरी सिम्पल. काय करायचं याच्यामध्ये बघा, फर्स्ट ऑफ ऑल काय करायला लागेल आपल्याला, तर तुम्हाला माहीत आहे ह्याचं लोकेशन जर तुम्ही डिटरमाइन केलं तर इझिली तुम्ही सोडवू शकता. -i हा जो नंबर आहे तो निगेटिव्ह वाय ॲक्सिसवरती आहे, म्हणजे इमेजनरी ॲक्सिसवरती आहे. मग ह्याचं पोलार फाउंडेशन लिहित असताना आपला पोलार फॉर्म माहीत आहे. पोलार फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबरचा फॉर्म्युला आहे झेड इज इक्वल टू मॉड झेड इंटू कॉस थीटा प्लस काय असतं रे I sin थीटा. हे तर सर्वांना माहीत आहे. आता मॉड झेडची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. दॅट इज इक्वल टू मॉड झेड कसा डिटरमाइन करायचा तुम्हाला माहीत आहे. जो झेड इज इक्वल टू -i कॉम्प्लेक्स नंबर आलेला आहे तो रिप्रेझेंट केला ह्या फॅशनमध्ये 0 -i. देअरफॉर व्हॉट इज ए इज 0, व्हॉट इज बी इज -1 अँड देअरफॉर मॉड्युलस ऑफ झेड इज इक्वल टू किती आलं 0² प्लस -1चा स्क्वेअर 1. सो इट इज 1. मग किती आला मॉड झेड किती आला 1 आला. देन आय वॉन्ट टू फाइंड द थीटा. आता आपल्याला काय करायचं बाळांनो फाइंड थीटा करायचा आहे. थीटा म्हणजे काय असतं तर थीटा म्हणजे ॲम्प्लिट्यूड असतं. मग आपला कॉम्प्लेक्स नंबर जर हिता असेल तर आपण सगळ्यात जवळची मेथड कोणते ह्या बाजूने येण्यासाठी खूप डिस्टन्स कव्हर करायला लागते. सो आय कॅन यूज द प्रोसेस ऑफ प्रिन्सिपल आर्ग्युमेंट मेथड. म्हणजे ह्याने किती अँगल केला ह्या बाजूने हितपर्यंत आला तर ह्याचं डिस्टन्स किती आहे इथपर्यंत 1 आहे. डिस्टन्स नेवर निगेटिव्ह क्वांटिटी म्हणजे 1 येणार आणि ह्या बाजूने तुम्ही निगेटिव्ह हे पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस पासून क्लॉकवाईज डायरेक्शन मेजर केला तर काय येणार थीटा. इथून असं गेलं तर आपण -π/2 येणार. हे असं आलं तर किती येणार 3π/2 येणार. अंडरस्टँड यू. हे असं आपण मेजर केलेलं आहे म्हणून डायरेक्टली थीटा किती मिळाला अकॉर्डिंग टू द ग्राफ वी गॉट थीटा दॅट इज -π/2. थीटा किती मिळाला -π/2 मिळाला. का मिळाला तर बघा तुम्ही क्लॉकवाईज डिरेक्शनने गेला आहात. आर्ग्युमेंट कशी कॅल्क्युलेट करतो आपण, एक असते प्रिन्सिपल आणि दुसरी असते जनरल आर्ग्युमेंटमध्ये तुम्ही ह्या मेथडने अँटी क्लॉकवाईज सेन्सचा वापर करता आणि प्रिन्सिपल आर्ग्युमेंट म्हणजे कोणत्या मेथडचा वापर करता क्लॉकवाईजचा वापर करता. थर्ड आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये जर कॉम्प्लेक्स नंबर लाईज करत असेल तर यू कॅन यूज द प्रिन्सिपल आर्ग्युमेंट मेथड बिकॉज इट्स डिस्टन्स इज व्हेरी स्लो. म्हणजे ते ह्याच्यापेक्षा डिस्टन्स कवर आहे जवळचं आहे म्हणून ते अंतर आपण वापरतो. ठीक आहे. मग काय येणार ह्याच्यामध्ये देअरफॉर झेड इक्वल टू व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ मॉड झेड. मॉड झेडची व्हॅल्यू किती आलेली आहे ती 1 आहे इंटू कॉस ऑफ व्हॉट इज थीटा. थीटा इज अ -π/2 प्लस हिअर I sin ऑफ -π/2 आणि मग त्याचं फायनल आन्सर लिहित असताना हिअर आय राईट 2 प्लीज 2 आणि इथं काय येणार मग कॉस मायनस थीटा किती असतो कॉस थीटाचा असतो मग जो कॉस -π/2 ॲज इट इज राहिलं कॉस ऑफ π/2 आणि मायनस हे साइन ऑफ -π/2 आय कॅन ट्रान्सफर मायनस साइन इंटू द प्लस साइन. इथं प्लसला देऊन टाकलं ते म्हणजे झालं I sin ऑफ π/2. म्हणजे तुमच्या लक्षात असं आलं असेल की ही काय झाली त्याची पोलार फॉर्म झाला. पोलार फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे बाळांनो काय असतो कॉस ऑफ π/2 मायनस I sin π/2. पोलार फॉर्म ऑफ गिवन कॉम्प्लेक्स नंबरचं काय आला कॉस π/2 मायनस I sin π/2. हे जर आपण एक्झॅक्टली सोडवलं तर बघा ॲटोमॅटिकली टॅली केलं तर -i आन्सर येते का नाही. कॉस π/2 किती 0 I ॲज इट इज आणि sin π/2 किती 1 म्हणजे -1 इंटू I व्हॉट इज -i. हे तुमचं काय झालं आन्सर झालं. लक्षात आलं. दिस इज कॉल्ड ॲज द पोलार फॉर्म ऑफ द I⁻25�3. लक्षात ठेवा अशी एक्झाम्पल परीक्षेला बऱ्याच वेळा विचारलेली आहेत. ओके. आफ्टर दॅट तुम्हाला पोलार फॉर्मचं इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल यू मस्ट नो द डेफिनेशन ऑफ मॉड्युलस अँड हाऊ टू फाइंड द आर्ग्युमेंट ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. ह्या दोन गोष्टी सर्वांना माहिती असाव्या लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर अशी भरपूर सारी एक्झाम्पल परीक्षेमध्ये विचारलेली आहेत त्याच्यामुळं ह्याच्यावरती थोडं कमांड असणं गरजेचं आहे. बघा त्याच्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया की कन्वर्ट द गिवन कॉम्प्लेक्स नंबर. बघा असं एक्झाम्पल सारखं हे बऱ्याच वेळा विचारलेलं आहे. कन्वर्ट द झेड हा एक कॉम्प्लेक्स नंबर आहे दॅट इज इक्वल टू सपोज कॉस π/3 प्लस I sin π/3. कॉस π/3 प्लस I sin π/3. आपल्याला काय करायचं बाळांनो हा कॉम्प्लेक्स नंबर
एक इंटू पोलार फॉर्ममध्ये लिहायचं आहे, इंटू पोलार फॉर्म. द गिवन कॉम्प्लेक्स नंबर कॅन बी रिटर्न इंटू द पोलार फॉर्म. हा कॉम्प्लेक्स नंबर पोलार फॉर्ममध्ये एक्सप्रेस करायचा आहे. बट कॉम्प्लेक्स नंबर पोलार फॉर्ममध्ये एक्सप्रेस करण्याच्या अगोदर आपल्याला तो एका ए प्लस बी आय फॉर्ममध्ये आणणं गरजेचं आहे. तो कॉम्प्लेक्स नंबर पोलार फॉर्ममध्ये एक्सप्रेस करण्याच्या अगोदर तो कॉम्प्लेक्स नंबर कशात रिप्रेझेंट करणं गरजेचं आहे, तर तो पोलार फॉर्ममध्ये करण्या अगोदर एक जनरल फॉर्ममध्ये कन्वर्ट करणं गरजेचं आहे. मग काय करायचं, जस्ट यू हॅव टू कॅल्क्युलेट इट. झेड इज इक्वल टू 1 अपॉन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ कॉस पाय बाय 3. कॉस पाय बाय 3 मतलब कॉस 60 डिग्री. कॉस 60 डिग्री इज 1/2. डायरेक्टली I write 1/2 प्लस I साइन ऑफ पाय बाय 3 that is sin 60 that is mean by root 3/2. So the given complex number I write हे 2 बेस आहे म्हणून 2 डिवाइड बाय 1 प्लस रूट 3i. हा तुमचा काय झाला रे, कॉम्प्लेक्स नंबर झाला. नीट लक्षात ठेवा. हे कसं घेतलं, आय वॉन्ट टू सर्च द ओनली व्हॅल्यूज ऑफ कॉसाइन ऑफ पाय बाय 3 अँड साइन पाय बाय 3. कॉस 60 आणि साइन 60चे व्हॅल्यू याच्यामध्ये जस्ट आपण पुटअप केले आणि नंतर जो बेस आहे तो वरती ट्रान्सफर केला. ठीक आहे. आफ्टर दॅट काय होईल आता बघा, आता आपल्याला माहिती आहे डिनोमिनेटरला जर कॉम्प्लेक्स नंबरमध्ये आय आला असेल तर आपण काय करतो रे बाळांनो, इफ द डिनोमिनेटर कंटेनिंग आय यू कॅन टेक द रॅशनलायझेशन ऑफ डिनोमिनेटर. मग रॅशनलायझेशन डायरेक्ट इथंच करतो मी. रॅशनलायझेशन केल्यानंतर 1 मायनस आय रूट 3 डिवाइड बाय 1 मायनस आय रूट 3. हे सर्वांना समजायला पाहिजे. आपण काय केलं, रॅशनलायझेशन केलं. आता रॅशनलायझेशन केल्यानंतर काय तयार झालं बघा, झेड इक्वल टू 2 कॉमन काढूया थोड्या वेळ. 1 मायनस आय रूट 3 होल डिवाइड बाय 1 प्लस रूट 3 आणि 1 मायनस रूट 3 आहे. ह्या दोघाचं जर आपण ए मायनस बी ए प्लस बीच्या फॉर्म्युल्यानुसार सोडवलं, 1चा स्क्वेअर किती असतो 1 मायनस रूट 3चा स्क्वेअर किती असतो 3. बघा काय केलं, 2 कॉन्स्टंट ठेवला. 1 मायनस आय रूट 3 ए प्लस बी ए मायनस बी आय काय केलं तर 1 मायनस रूट 3i ए प्लस बी आय ए मायनस बी आय. 1चा स्क्वेअर 1 मायनस रूट 3चा स्क्वेअर 3 आणि आयचा स्क्वेअर मायनस 1 असल्यामुळे ते वरती घेतलं. तर हे कॅन्सलेशन करूया आपण. हे कॅन्सल केल्यानंतर 1 मायनस 3 किती आलं 2 डिवाइड बाय मायनस 2 इंटू 1 मायनस आय रूट 3. बघा 2 डिवाइड बाय काय केलं -2 केलं आणि 1 मायनस काय केलं आय रूट 3 केलं. आता ह्याच्यामध्ये काय होणार आहे, ह्याच्या पुढचं तुम्हाला तर माहिती आहे. 2 ला 2 काय होणार कॅन्सलेशन होणार आणि मग मायनसने आतमध्ये मल्टिप्लाय केल्यानंतर झेड इज इक्वल टू या मायनसने मल्टिप्लाय केल्यावर -1 प्लस रूट 3i. हा तुमचा काय मिळाला, एक कॉम्प्लेक्स नंबर मिळाला. काय मिळाला, एक कॉम्प्लेक्स नंबर मिळाला. त्याचं लोकेशन तुम्हाला कळायला पाहिजे, तो कुठं राहतो आणि त्याच्यावरून आपण काय करतो, तो एक्सप्रेस करतो पोलार फॉर्ममध्ये. आता तो मिळाल्यानंतर झेड इज इक्वल टू किती मिळाला आपल्याला -1 प्लस रूट 3i. मग ह्याचं कंपॅरिझन केलं ऑन द स्टँडर्ड कॉम्प्लेक्स फॉर्म बरोबर. दिस कॅन बी कम्पेअर विथ द झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय. जर आपण ए प्लस बी बरोबर कम्पेअर केलं तर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ए, ए इज अ निगेटिव्ह ऑफ 1. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ बी, बी इज अ पॉझिटिव्ह रूट 3 आहे. त्याच्यामुळं हा कॉम्प्लेक्स नंबर कोणत्या क्वाड्रंटमध्ये फिक्स झाला रे बाळांनो, हा कॉम्प्लेक्स नंबर. नोटिस दॅट here a plus bi a minus bi. What is the formula for the a minus b, a plus b? A square minus b square, but here I write notice that here minus sign is there. Actually this is wrong because a plus bi a minus bi, a का स्क्वेअर किया तो 1 आता है, माइनस b का स्क्वेअर किया तो रूट 3 का स्क्वेअर 3 होणार आणि इथं काय होणार आहे बाळांनो, इथं रूट 3चा स्क्वेअर 3 आणि i स्क्वेअर इथं -1 असल्यामुळे प्लस होणार. सो आय विल राईट हिअर, प्लीज करेक्ट इट. 2/4 होणार इथं, प्लीज करेक्ट इट. 2 काय होणार 4 होणार आणि त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये एकच फक्त याच्यामध्ये एक मिस्टेक झालेली आहे. इथं आपण काय केलेलं आहे 4 लिहिलेलं नव्हतं बिकॉज हे लक्षात आलं सर्वांच्या. a प्लस बी आय a मायनस बी आय, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर असतं. ए स्क्वेअर 1 येणार, रूट 3चा स्क्वेअर 3 येणार, 3 + 1 4 झालं आणि 4 झाल्यामुळं इथं आपण डिवाइड करूया 1/2 आलं. किती आलं 1/2 आलं. सो कॉम्प्लेक्स नंबर इज दिस फॅशन 1 मायनस, लक्षात ठेवा कॉम्प्लेक्स नंबर काय आला 1/2 मायनस आय रूट 3/2. नोटिस दॅट दिस कॉम्प्लेक्स नंबर इज, हा मिळेल कारण तिथं 4 आलेलं होतं. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट की ए मायनस बी आणि ए प्लस बी, ए प्लस बी आणि ए मायनस बी म्हणजे काय, एचा स्क्वेअर केला तर 1 येतं, मायनस बीचा स्क्वेअर म्हणजे रूट 3चा स्क्वेअर 3 आणि आय स्क्वेअर -1 मुळे प्लस ते काय होणार प्लस होणार. सो 1 + 3 4 आलं आणि मग 2 ने डिवाइड केल्यानंतर त्याला 2 आलं, 1/2 मायनस आय रूट 3/2 आणि देअरफॉर नाव वी कॅन कम्पेअर विथ द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय. ह्याचं कम्पॅरिझन स्टँडर्ड फॉर्म बरोबर केल्यावरती ए किती आला तुमचा, ए इक्वल टू हाफ
अँड व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ बी, आणि बीची व्हॅल्यू आली -√3/2. नोट दॅट ए किती आला, हाफ आला, आणि बी आला -√3/2. आता हे केल्यानंतर आपल्याला माहीत आहे ए कोण आहे, पॉझिटिव्ह आहे, बी कोण आहे, निगेटिव्ह आहे. एक्स पॉझिटिव्ह आणि वाय निगेटिव्ह हे कुठं असतं रे बाळांनो, एक्स पॉझिटिव्ह आणि वाय निगेटिव्ह कुठं असतं, दॅट इज एक्स म्हणजे हा आहे आणि ते म्हणजे ते, म्हणजे गिवन कॉम्प्लेक्स नंबर लाईज इन विच क्वाड्रंट, दिस इज इन फोर्थ क्वाड्रंट. सो गिवन कॉम्प्लेक्स number if it lies in the fourth quadrant, so you can find the angle in terms of the theta, but we can go in the clockwise direction. So what is the theta? Theta लिहित असताना आपण असंच करतो, tan इनवर्स ऑफ b बाय a हा डायरेक्टली फॉर्म्युला आपण यूज करतो. का तर फोर्थ क्वाड्रंटमध्ये तो लाईज करतो, दॅट इज मीन बाय थीटा इक्वल टू tan इनवर्स ऑफ व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ b, प्लीज नोटिस दॅट व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ b, b is a -√3/2. -√3/2 divided by a is a 1/2. So 2 get cancelled together, so theta is equal to minus times of the tan inverse of √3. लक्षात ठेवा tan इनवर्स ऑफ मायनस थीटा काय असतो, मायनस tan इनवर्स ऑफ थीटा असतो. तर मग ह्याच्यामध्ये थीटाची व्हॅल्यू आपण डिटरमाइन केली. मग थीटाची व्हॅल्यू आता किती आलेली आहे, यू कॅन राईट द व्हॅल्यूज ऑफ थीटा. व्हॅल्यू ऑफ थीटा tan कधी √3 असतो, ज्यावेळेस साईन √3/2 डिवाइड बाय 1/2 म्हणजे तुम्हाला माहितीच असेल हा 60 डिग्रीला असतो. दॅट इज मीन बाय थीटा इज इक्वल टू -π/3 रेडियन, दॅट इज मीन बाय 60 डिग्री. म्हणजे ह्याचं पोलार रिप्रेझेंटेशन आपण कसं लिहिणार, तर इट्स अ व्हेरी सिम्पल. झेड इज इक्वल टू, पुन्हा काय करणार, देअरफॉर आपला फॉर्म्युला पोलार फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर झेड इज इक्वल टू मॉड झेड इंटू कोसाइन ऑफ थीटा plus I sin of theta. So you can substitute the values of mod. I think the mod अभी आपण कॅल्क्युलेट केलेलं नाही. You can calculate the mod and theta. मग mod कॅल्क्युलेट करायचा, mod कसं कॅल्क्युलेट करतो आपण, तुम्हाला माहिती आहे हा कॉम्प्लेक्स नंबर आलेला आहे. ह्याचा mod कॅल्क्युलेट करण्यासाठी काय करावं लागेल, अकॉर्डिंग टू द डेफिनेशन ऑफ mod z इज इक्वल टू 1/2 चा स्क्वेअर किती झाला, 1/4 झाला, √3 -√3 चा स्क्वेअर किती झाला, 3 झाला, आणि 2 चा स्क्वेअर किती झाला, 4 झाला. सो अंडरस्टँड यू, √3 चा स्क्वेअर 3, 2 चा स्क्वेअर 4, 3 + 1 4, 4 डिवाइड बाय 4 1. सो मॉड झेड इज इक्वल टू, आय राईट 1. मॉड झेड किती आला, 1 आला. म्हणजे झेड किती आला तुमचा, झेड इज इक्वल टू 1 इंटू कोसाइन ऑफ थीटा, बट व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ थीटा हिअर -π/3 आणि प्लस I साइन -π/3. हे तुमचा आन्सर असेल का, तर आन्सर लिहिताना कॉस ऑफ मायनस थीटा हा कॉस थीटा असतो बच्चे. काय असतो, कॉस ऑफ मायनस थीटा काय असतो, कॉस थीटा असतो. आणि त्याच्यानंतर मग फक्त काय येणार आन्सर, मग हे मायनस साईन इथं लिहायचं. म्हणजे आन्सर फायनली इज दॅट कॉस ऑफ π/3 -I sin π/3. हे तुमचं काय पाहिजे, आन्सर पाहिजे. लक्षात ठेवा, कॉस ऑफ π/3 -I sin π/3 इट इज युअर पोलार फॉर्म. हा तुमचा काय असेल बाळांनो, पोलार फॉर्म असेल. इट्स व्हेरी सिम्पल आणि हे टार्गेट होतं आपलं, आणि हेच आपल्याला पोलार फॉर्मचं रिप्रेझेंटेशन झालं. ओके, वी वॉन्ट टू गो द नेक्स्ट प्रॉब्लेम. This is a very simple problem based on the NCERT. So I request to you कि you also refer to the book of NCERT. It's a very important book for the JEE because all questions coming from 90% questions related to the syllabus of NCERT. So I kindly request to you refer this book. Okay. Okay, after that now next question, what is the modulus of 1/1 plus I? Find the modulus of. Find the modulus of 1/1 plus I. आपल्याला काय करायचं आहे, मॉड्युलस फाइंड करायचं आहे 1/1 plus I. बट हाऊ टू फाइंड द मॉड्युलस, यू नो दॅट इफ द कॉम्प्लेक्स नंबर कंटेन I in the denominator, then you can take the rationalization. So therefore first of all z is equal to 1/1 plus I. Okay, so you take the rationalization, therefore z is equal to 1/1 plus I. ह्याचं rationalization केलं 1 minus I divided by 1 minus I. So what will happen, 1 plus I 1 minus I किती असतं, 1 plus I 1 minus I, that can write only 2 because a plus b का square, a square plus b square, that is 1 square plus 1 square 2, आणि हे तर आलं 1 minus I. हे तुमचा कोण झाला, z झाला. So you can take z is equal to 1/2 minus 1/2 I, and we know that the formula for the modulus of z is equal to in the root coefficient of a square, मतलब 1/4 plus 1/2 का square 1/4. So you know that is equal to
2/4, 2/4 it's equal to 1/2. So 1/√2 is the modulus of the given complex number and that is your final answer, that is 1/√2. लक्षात आलं सर्वांच्या. 1/√2 कसं घेतलं आपण? यू कॅन टेक द रॅशनलायझेशन ऑफ द गिवन नंबर बाय 1 - I फ्रॉम न्युमरेटर ॲज वेल एज डिनोमिनेटर आणि त्याच्यामुळं लगेच आपल्याला समजलं की a² + b² रूटमधला फॉर्म्युला वापरला की मॉड्युलस ऑफ झेड ॲटोमॅटिकली तयार झालं. ओके, नेक्स्ट. ओके, अनेक क्वेश्चन असे असतात की ते थोडेसे कॉम्प्लिकेटेड असतात, मग त्याच्यामध्ये आन्सर आपल्याला समजलं पाहिजे. इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल फॉर द पॉईंट ऑफ एक्झाम. एखादा कॉम्प्लेक्स नंबर विचारतात की तो कुठं राहतो, तर ते आपल्याला सांगता आलं पाहिजे की तो कोणत्या क्वाड्रंटमध्ये राहतो. रिप्रेझेंटेशन ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर हे आपण पाहिले